नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, बरेच दिवस काही व्हिडिओ वगैरे बनवायला भेटले नाही। छोटासा ॲक्सिडेंट झालेला, हातीला वगैरे लागलाय, त्यामुळे बरेच दिवस व्हिडिओ वगैरे बनवायला भेटले नाही आपल्या चॅनलवर। तर मित्रांनो, आज आपण मी आलोय आमच्या शाळेच्या शाळाहाडी नंबर 2 चा शतक महोत्सव आहे आणि त्या शतक महोत्सवाची आज सुरुवात आहे। तर ते आपण जाऊन बघूया कशी सुरुवात आहे, काय कार्यक्रम असेल, ते शाळेचे काही मान्यवर आहेत त्यांना जाऊन विचारूया। चला तर मग मित्रांनो, आपल्यासोबत आहेत शतक महोत्सव कमिटीचे काही पदाधिकारी आहेत, त्यांची ओळख करून घेऊया। दादा, तुमचं नाव सांगाल? मी उमेश शरद हडकर, या शाळेचा माजी विद्यार्थी आणि शतक महोत्सव कमिटीचा सचिव। मी दिनेश प्रभाकर सुर्वे, शतक महोत्सवी कमिटीचा सदस्य। अच्छा दादा, मला सांगा, आता हा शतक महोत्सव आजपासून त्याची सुरुवात आहे ना, तर आज काय कार्यक्रम असतील? आपल्या शाळेची स्थापना 1923 मध्ये स्वातंत्र्यपूर्व काळात झाली। आता यावर्षी आपल्या शाळेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आम्ही हा शतक महोत्सव म्हणण्यापेक्षा शाळेचा वर्धापन दिन, आम्ही शाळेच्या काही विशिष्ट गरजा डोळ्यासमोर ठेवून हा शतक महोत्सव म्हणजे जो वर्धापन दिन साजरा करण्याचा आमचा जो संकल्प होता, तो शाळा सगळ्या गरजांनी परिपूर्ण व्हावी हा उद्देश ठेवून आम्ही शाळेच्या 90व्या वर्धापन दिनापासून हा वर्धापन दिन आम्ही सुरू केला। गेली 10 वर्ष हा आमचा नित्य उपक्रम चालू आहे। 26 जानेवारीला शाळेचा 23, 24, 25, 26 किंवा 25, 26, 27 अशा पद्धतीत ज्या तारखा ऍडजस्ट होतील त्या पहिल्या 1-2 दिवसात स्पर्धा, त्याच्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, आजी माजी विद्यार्थी आणि पालक, आणि शेवटच्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा 26 तारीखला, आणि दुपारी हळदी कुंकू समारंभ, रात्री स्थानिक ग्रामस्थांची भजनं आणि एक रात्री सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून नाटक। अच्छा, हे नाटक त्याच्या मुलांचे पण कार्यक्रम असणार ना? हो, आता जसं आम्ही मागील 10 वर्ष करत आलोय वर्धापन दिन, तो हा 100वा वर्धापन दिन म्हणजे शतक महोत्सव आम्ही करत आहोत। आणि आम्हाला आत्ता या वेळेला या शाळेचे मुंबईत च्या ठिकाणी आपल्या सेवेत असणारे जे माजी विद्यार्थी आहेत ते आपल्याला आता वेळ देऊ शकत नाहीत, ते गावच्या ठिकाणी मे मध्ये येतात आणि त्यांच्यासाठी या कार्यक्रमाचा उत्तरार्ध आणि शतक महोत्सवाची सांगता असा जो कार्यक्रम आहे तो आम्ही त्यांच्याशीच विचार विनिमय करून आम्ही त्या कार्यक्रमाची तारीख एप्रिल एंड अथवा मेच्या पहिल्या आठवड्यात आम्ही ठरवणार आहोत। ओके, म्हणजे त्यांना पण या कार्यक्रमात सामील होता येईल। मुख्य जो आमचा उद्देश आहे, आता आम्ही जे 10 वर्ष आहे तो 10 वर्ष आम्ही इथले जे ग्रामस्थ, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, गाव पातळीवरचे आणि जे शिक्षण प्रेमी असतील आणि गुरुवर्य असतील यांच्या आर्थिक सहकार्यातनं आणि शासनाच्या मदतीतनं आम्ही 23 लाखाची कामं केली मागील 10 वर्षात। अरे वा। आणि ग्रामस्थ आणि इतर सर्वांच्या मदतीने आम्ही जवळजवळ 7 लाखाची कामं शाळेसाठी केलेली आहेत आणि जवळजवळ 10 वर्षात आपण शाळेसाठी 30 लाख रुपयाची जी कामं झाली ते आम्ही नुसता जो आकडा हा सांगतोय तो आकडा कुठेतरी सांगायचा म्हणून सांगत नाहीये, तर त्याच्यासाठी शासनाच्या मदतीतनं आम्ही पहिली अंगणवाडी इमारत घेतली, त्याच्यानंतर आम्ही शाळेची 2 वर्गखोल्यांची जी इमारत आहे तिच्यासाठी आम्ही दुरुस्ती हे 2.25 लाखाचं काम केलं, त्याच्यानंतर शाळेसाठी एक परिपूर्ण स्वच्छतागृह आम्ही ते केलं, ते 3 लाखाचं, आणि त्याच्यानंतर शाळेला लादीचं काम जे आम्ही 75,000चं केलं, आणि आता सगळ्या या हडीच्या परिसरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेली अशी आमची शाळा आहे। आणि याच्यासाठी एखादा सांस्कृतिक कार्यक्रम जर करायचा झाला तर तो सांस्कृतिक कार्यक्रम करायचा म्हटल्यावर शाळा रोडवर पाहिजे, पार्किंग व्यवस्था पाहिजे, अशा उद्देशाने आम्ही माननीय आमदार वैभव नाईक यांच्याजवळ सांस्कृतिक हॉल आपल्या गावात असावा या उद्देशाने आम्ही शाळेच्या परिसरात हा 10 लाख रुपये त्यांच्या फंडातनं
आम्ही सांस्कृतिक हॉलची मागणी केली होती आणि त्या आमच्या मागणीस अनुसरून त्यांनी आम्हाला फंड देऊन आम्ही ती इमारत बांधून त्यांच्या माध्यमातून घेतली. त्याबद्दल त्यांना नक्कीच धन्यवाद. नक्कीच कारण आमची जी गरज होती ती त्यांनी पूर्ण केली. त्याबद्दल आम्ही पूर्ण हडीवासी त्यांचे ऋणी आहोत. परंतु आज जे हॉलचं काम आहे ते आम्हाला जो फंड होता तो 15 लाख पर्यंत फंड हवा तर आमचं परिपूर्ण झालं असतं. पण निश्चित आम्ही आता ह्या शतक महोत्सवाच्या रूपाने माजी विद्यार्थ्यांना आम्ही असं आवाहन करणार आहोत, जी आमची पेंडिंग काम आहेत ती आम्हाला आता पूर्ण करून घ्यायची आहेत आणि ती झाली तर याच वर्षी होऊ शकतील. ह्या आमच्या शाळेचे सध्याचे कार्यरत असलेले शिक्षक पांगू सर इथे आहे ना, सर सुद्धा सरांची पण ओळख झाली पाहिजे. तर आता हा जो कार्यक्रम आहे तो आम्ही आत्ता या वेळेला आज 24 तारीख आहे. आज आम्ही या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन स्थानिक लेवल आपल्या शतक महोत्सव कमिटीचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे पदाधिकारी, शिक्षक वर्ग, माजी शिक्षक वर्ग यांच्या उपस्थितीत हा आम्ही ह्याचा जो कार्यक्रम आहे उद्घाटनाचा तो करून आज आम्ही महिलांसाठी फनी गेम म्हणजे काही स्पर्धा त्यांच्यासाठी ठेवणार आहोत. ज्येष्ठांसाठी 2 स्पर्धा असतील. त्याच्यानंतर आम्ही 26ला एक आमच्या माजी विद्यार्थ्यांसाठी एक स्पर्धा घेऊ. तशाच वर्षभरात आणि मागचं जो वर्ष कोरोनात गेलं त्या वर्षभरात आपल्या शाळेतील मुलं विविध परीक्षांमध्ये उत्तीर्ण झाली त्यांचा बक्षीस समारंभ, त्यांनी जे प्रावीण्य मिळवलंय त्यांचा कुठेतरी गुणगौरव करण्याची गरज आहे. आणि ह्याच्यासाठी आम्ही 26 तारीखला सकाळी आमची कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल, ध्वजवंदन होईल, त्याच्यानंतर एक प्रभात फेरी निघेल, त्याच्यानंतर एक धार्मिक कार्यक्रम म्हणून शाळेत सत्यनारायणाची पूजा होईल. 12 पर्यंत पूजा आटपेल, आरती होऊन तीर्थप्रसाद सुरू होईल. दुपारी सर्व लोक घरी जाऊन जेवणानंतर दुपारच्या सत्रात हळदी कुंकू समारंभ 3 ते 5:30 या वेळात होईल. त्याच्यानंतर 6 ते 8:30 या वेळात स्थानिक ग्रामस्थांची भजनांचा कार्यक्रम होईल आणि रात्री 9:30 ते रात्री 12 पर्यंत विविध स्पर्धा ज्या आहेत घेतलेल्या त्याचा बक्षीस वितरण समारंभ उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र पराडकर साहेब, गट शिक्षण अधिकारी, आपल्या नूतन जे आता ग्रामपंचायतींचे आपल्या इलेक्शन झाले त्या 5 गावांचे ग्रामपंचायतीवर नवीन सरपंच म्हणून ज्यांची नियुक्ती झालेली आहे असे आमच्या हडी, कांदळगाव, रेवंडी, वायंगणी आणि तोंडवे या 5 गावातील ग्रामस्थांना सुद्धा सरपंचांना पण निमंत्रित केलेलं आहे. बरोबर. त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आणि माझ्या गावातील सरपंच सदस्य यांना आम्ही निमंत्रित केलंय. यांच्या शुभ हस्ते आम्ही हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पाडणार आहोत आणि त्याच्यानंतर या शाळेच्या अंगणवाडीची मुलं, शाळेची मुलं, त्याच्यानंतर माजी विद्यार्थी आणि पालक असं सगळ्यांना एकत्रित घेऊन आम्ही विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम साजरा करणार आहोत. ओके. आणि दिनांक 27ला या शाळेचे माजी विद्यार्थी, या शाळेची अशी एक सांस्कृतिक परंपरा आहे. या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम हा पूर्वीपासून चालू होत होता. पूर्ण तालुक्यात याची सगळ्या शाळेत आपल्या शाळेची एक वेगळी ओळख आहे सांस्कृतिक कार्यक्रमांबाबत आणि हा सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम आम्ही कुठेतरी आता करत आहोत. आणि आता आमची पुढची पिढी आणि याच शाळेचे माजी विद्यार्थी उद्या 27ला रात्री 10 वाजता आपल्या शाळेच्या कलावैभव रंगमंचावर गोंधळात गोंधळ हा विनय केळुसकर लिखित 2 अंकी नाट्यपुष्प सादर करणार आहेत. त्याचा सुद्धा आपण सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे. नक्कीच. आणि आता आपल्या या कार्यक्रमाचा उत्तरार्ध हा सुद्धा असाच एक आनंदाचा सोहळा असणार आहे. माजी विद्यार्थी जे आज शहरात आहेत, बाहेरच्या ठिकाणी कुठे कुठे राहतात, त्यांना आम्ही एकत्रित करून त्यांना एक आनंदाची मेजवानी, त्यांच्यासाठी एक स्नेहमेळावा असेल. आणि या कार्यक्रमात आम्ही या शाळेवर ज्यांनी ज्ञानदानाचं एक अनमोल असं कार्य करून हजारो विद्यार्थी घडवले आहेत तर त्या गुरूंचा यथोचित सत्कार हा आमच्या पद्धतीने, आम्ही आता तेवढे मोठे नाही, आमच्या पद्धतीने एक छोटासा सत्कार, पण त्यांना गुरुवंदना म्हणून आमच्याकडनं तो एक कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर या शाळेतनं शिकून जे काही मुख्य आज मोठमोठ्या पदावर काही आमचे माजी विद्यार्थी कार्यरत आहेत तर त्यांच्यासाठी या कार्यक्रमात त्यांना आम्ही सहभागी करून त्यांचं
आणि सामान्य जरी एखादा माजी विद्यार्थी असेल तर त्याला शाळेबद्दल बोलायचं असेल तर त्याला आम्ही 2 मिनिटं बोलण्याची बोलायला संधी नक्की या देऊ. स्नेह मेळाव्यात देऊ आणि देणार आहोत. त्या सगळ्या माजी विद्यार्थ्यांचा एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवायचा असं आमचं आज गाव पातळीवर जी शतक महोत्सव कमिटी कार्यरत आहे त्याने ठरवलेलं आहे. आणि ह्यांच्यासाठी रात्री एक सांस्कृतिक कार्यक्रम करावा अशी आमची सध्याची रूपरेषा आहे. आम्ही आता हा कार्यक्रम झाल्यानंतर काही 8-10 दिवसात मुंबईत आमच्या सर्व माजी विद्यार्थ्यांना एकत्रित करून त्यांच्याशी बैठक करून आम्ही पुढच्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवणार आहोत. बरोबर. हो. नक्कीच आपले हे व्हिडिओ जे मुंबईत असतील लोक आपल्या गावातले लोक ते नक्कीच बघतील. मग त्यांना पण आता वेळ मिळेल की आपल्याला बाबा मे महिन्यात जायचं आहे आणि हा कार्यक्रम बघायचा आहे किंवा करायचा आहे. आणि हे सगळं करतात त्यांना मी एक आवाहन करतो आणि नम्र विनंती करतो की माझे मित्र हो, आज आम्ही जो हा उपक्रम चालू केलाय हा शाळेच्या 90व्या वर्षीपासून म्हणजे सन 2012 पासून हा उपक्रम चालू केलाय. या उपक्रमाला आम्हाला जेवढा प्रतिसाद मिळायला पाहिजे होता त्याही पेक्षा मोठा प्रतिसाद आपल्याला गाव पातळीवर मिळाला. पण काही गाव पातळीवर कामं करत असताना मर्यादा येतात आणि या मर्यादा असतात आर्थिक मर्यादा. आज आम्ही 10 वर्ष काम करत असताना शहरी भागातील जे माजी विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे आम्ही कसली अपेक्षा केली नाही. बरोबर. आता माझ्याजवळ माझे काही माजी विद्यार्थी आहेत जे आमच्या ग्रुपमध्ये आहेत त्यांच्याजवळ आम्ही निश्चित आमच्या काही मागण्या ठेवलेल्या त्यांनी ते आम्हाला त्याप्रमाणे प्रतिसादही दिलेला आहे. पण हे हाताच्या बोटावर मोजणारे विद्यार्थी आहेत. पण जे बाकीचे विद्यार्थी आहेत ह्यांना आम्ही गुरुदक्षिणा म्हणून शाळेला काहीतरी मदत करायची असते आणि ती केली पाहिजे प्रत्येकाने. कारण ते प्रत्येक विद्यार्थ्याचं कर्तव्य आहे. आज जे आपण समाजात ताटमानेनं वावरतो ज्या क्षेत्रात कार्यरत आहोत त्या क्षेत्रात काम करत असताना ज्या शाळेनं आपल्याला घडवलं त्या शाळेसाठी आपण काहीतरी देणे लागतो, त्या समाजाचं काहीतरी ऋण लागतो. हे सगळं करायचं असेल तर त्या शाळेला सुस्थितीत ठेवणं हे आपलं काम आहे. कारण आमच्या पूर्वजांनी स्वातंत्र्यपूर्व काळात शिक्षणाची गरज ओळखून माझ्या या छोट्याशा गावात जिथे जे त्यावेळी हे ब्रिज पण नव्हतं म्हणजे जो आता सागरी महामार्ग आहे तो त्यावेळी अस्तित्वात नसताना सुद्धा स्वातंत्र्यपूर्व काळात एवढं मोठं कार्य केलं. आणि ही वास्तू ही इमारत आपण पुढच्या पिढीजवळ तो वारसा जतन करण्यासाठी द्यायचे आहे. आणि याच्यासाठी काही गरजा आमच्या आहेत त्या परिपूर्ण करण्यासाठी माझ्या माजी विद्यार्थ्यांनी जे आज मुंबईच्या ठिकाणी आहेत त्यांनी भरघोस आम्हाला आर्थिक सहकार्य करावं. आमचे भविष्यातील काही योजना आहेत त्या आम्ही त्यांच्या पूर्वपण ठेवणार आहोत. असा एकंदरीत साधारण शाळेचा 15 ते 20 लाखाचा सध्या पेंडिंग असलेल्या कामांचा आराखडा आहे तो आम्ही त्यांच्या पुढे ठेवू. आणि याच्यासाठी त्यांनी आम्हाला भरघोस मदत करून शतक महोत्सवापर्यंत आपली शाळा सर्व पायाभूत सुविधांनी परिपूर्ण करू हा आमचा संकल्प आहे. आम्ही त्या संकल्पानुसार आणि आराखड्यानुसार आतापर्यंत काम करत आलोय. माझ्या सर्व ग्रामस्थांनी, माझ्या सर्व व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी, माझ्या सर्व शिक्षक वर्गांनी, माझ्या शतक महोत्सव कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी बहुमूल्य असं सहकार्य केलेलं आहेच, आर्थिक सहकार्य केलेलं आहेच. पण या कार्यक्रमासाठी महिना आपला वेळ दिलेला आहे आणि हा वेळ कुठेतरी सत्कारणी लागलेला आहे. आणि पण या कार्यक्रमाचं आमचं जे मुख्य हे आहे ते शाळेच्या आता जे काही महत्वाच्या गरजा आहेत त्या म्हणजे शाळेला स्वतःची पाण्याची व्यवस्था, शाळेला जो हॉल मिळालेला आहे त्या हॉलला पूर्ण लादी बसवून त्याला साईडला 2 रूम, त्याला ऑपरेटिंग रूम स्टेजच्या समोर, स्टेजचं आता आम्ही एक महत्वाचं जे काम आहे पूर्ण शाळेच्या परिसरातल्या इमारतींचं रंगरंगोटीचं काम ते चालू आहे. समोर दिसतंय म्हणजे जे लाईव्ह आहे आज त्याचाच आमचं बजेट 2 लाखाच्या वर होतोय. पण अशी जी कामं आहेत हे आम्ही आता पहिलं काम चालू केलंय. त्याच्यानंतर शाळेला पूर्ण वीज बिल आहे ते 0 करायचं आहे आम्हाला, म्हणजे शाळा सोलरने जोडायची. तर हे युनिट आपल्या शाळेत पहिलं बसावं त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. मुलांसाठी सध्याचं हे आधुनिक युग आहे त्याच्यासाठी एक कॉम्प्युटर, एक लॅपटॉप, एक हे काय तो आपल्या ह्याला काय म्हणतात प्रिंटर आणि प्रोजेक्टर ह्याची गरज आहे. ते सुद्धा आम्ही त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नात आहोत. शाळेसाठी एक स्वागत कमान जी इथे जे हे प्रवेशद्वार आहे
इथे एक स्वागत कमान बनवायची आहे आणि हा जो परिसर दिसतोय इथे ह्या परिसरात आपल्याला पूर्ण लादी बसून हे जे आज हे छोटस इथे दिसतंय ही जी आंब्याची झाडं आहेत, या झाडांच्या मध्ये बेंच बसवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून मुंबईतनं जेव्हा लोक येतात आपली तेव्हा शाळा म्हणून माझ्या इथे शाळेत बसू शकतात. पण बसतील आणि एक गार्डन म्हणून इथे 10 मिनिटं आपण विश्रांती करू शकतो. मे मध्ये, बरोबर, कारण बरोबर. बाजूलाच लागून रोड आहे आणि ह्या आमच्या संकल्पना आहेत आणि याला निश्चित भरभरून प्रतिसाद हो, माझे- नक्कीच माझे चांगली विद्यार्थी, कल्पना माझे आहे सर्व तुमची. मित्र देतील अशी आशा बाळगतो. नक्की नाही. आणि याच्या पुढे आता आपले ज्येष्ठांचे म्हणजे शुभारंभ आता होईल स्पर्धा होतील चालू आणि त्याच्यानंतर ज्येष्ठांचे हा. कार्यक्रम. ओके, तर हो. आता शुभारंभ करूया आणि नंतर ज्येष्ठांच्या कार्यक्रमाला सुरुवात सर करूया. 2 मिनिटं आपल्या शुभेच्छा देतील या हा, बोला ना. कार्यक्रमासाठी. ठीक आहे. धन्यवाद. या ठिकाणी जो हा शतकीय महोत्सव वर्ष शाळाहाडी नंबर 2 या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि या आयोजित कार्यक्रमामध्ये बरेचसे असे उपक्रम, म्हणजे मी या ठिकाणी नवीन आहे आणि नवीन असतानाच बऱ्याचशा गोष्टी मला इथं जाणवत आहेत की जो पालकवर्ग या ठिकाणी आहे तो खरोखरच सक्रिय आहे. पुन्हा शाळेची गुणवत्ता आणि शाळेचा परिसर या सर्व गोष्टी सज्ज आहेत, परंतु सर्व गोष्टीने कोणी परिपूर्ण नसतो. सर्वात शेवटी बऱ्याचशा गोष्टी राहिलेल्या असतात आणि त्या कुठे ना कुठे प्रशासन हे पुरवत नसतं आणि ह्या सर्व गोष्टी स्थानिक पातळीवरती शाळा व्यवस्थापन समिती म्हणा, आता शतक महोत्सव कमिटी जी आहे त्यांच्या मार्फत आणि आजी माझी विद्यार्थी, कारण असा सुसज्ज असा कार्यक्रम म्हणजे करणार आजी आहोत, माझी बरोबर. विद्यार्थी, त्याच्यानंतर या ठिकाणी ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक या ठिकाणी होऊन गेले, ज्यांनी या ठिकाणच्या पिढ्या घडवल्या आणि या पिढ्या उच्च पातळीवर कुठे कुठे आता कार्यरत आहेत, त्या सर्वांना जमा करून घेऊन आणि शाळेच्या ज्या भौतिक सुविधा आहेत, भौतिक म्हणा, सामाजिक म्हणा, आर्थिक म्हणा, ह्या सर्व ज्या सुविधा आहेत त्या पूर्ण करण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न होताना दिसत आहे आणि शिक्षक या नात्याने या सर्व कार्यक्रमासाठी माझ्या मी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. थँक्यू सर. धन्यवाद. मित्रांनो, आता शाळेच्या अध्यक्ष आणि शाळेच्या मुख्याध्यापका आणि इतर पदाधिकारी हे दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करतील, शतक महोत्सवाची. साजरा करत आलोय आणि हा 100वा वर्धापन दिन म्हणजे शतक महोत्सव आपण आता साजरा करण्यासाठी आजच्या या शतक महोत्सवी कार्यक्रमाचं तर मित्रांनो, आता महिलांच्या स्पर्धा पण आहेत, त्या पण चालू होत आहेत. थोडे थोडे त्याचे पण क्षण घेऊया आपण. हे बघा,
तयारी करतायत सगळे लोक. ज्येष्ठ नागरिक पण आहेत, ज्येष्ठ महिला पण आहेत आणि इतर पण आहेत. त्यांचे कार्यक्रम आता चालू होतील, स्पर्धा. एक टिकली तर लागलेली आहे, 2 लागलेला. टिकली खाली पडता नये याची दक्षता घ्या. लागलेली टिकली मित्रांनो, इथे आता महिलांनी टिकली लावायची स्पर्धा चालू आहे. जी जास्त टिकले लावेल त्याचा पहिला नंबर आता आपण दाखवतोय. बघा, सगळेजण तयारीत आहेत. ऑलरेडी एक राऊंड झाला आहे, आता बाकीचे येतील. प्रत्येक राऊंडला 6 लोक येत आहेत. बरा स्पर्धेसाठी शुभेच्छा. Go.